तर नाधो महानोर यांचे पुत्र बाळकृष्ण महानोर आणि त्यांच्या कन्या यांनी सुद्धा आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, आपण पाहूयात. त्यांची शेवटची इच्छा होती तिथे की आता त्यांनी शेतात मला पाहायला पाहिजे होतं, शेत दिसायला पाहिजे होतं, कारण जन्मापासून त्यांचं सगळं बालपण सगळं त्याचं शेतामध्ये गेलेलं, त्याच्यामुळे त्यांनी तिथे आमची सगळी शेवटची आत्ता आठवण की बा आता ते कसं त्यांना दाखवणार, कोणत्या भाषेत बोलणार, कारण शेवट इथे झालेला आहे आणि त्यांची शेवटची आठवण होती की मला एकदा शेत माझा मळा मला बघू द्या आणि जाऊ द्या बघू द्या त्याच्यावर, अशी शेवटची त्यांची मोठी इच्छा. नाही तर साहित्य राजकारण सगळ्या क्षेत्रातले सगळे लोक त्यांना ओळखतात मानतात, पण शेतीचा जो ज्यांचा जो म्हणजे मूळ शेतीमधलं जे आहे त्यांचं हे कधी विसरू शकणार नाही. त्यांचा सगळा जीव त्यांच्या शेतामध्ये होता. फक्त एक गाणं मी त्यांना एक होता विदूषकचं ऐकवायची, मी तुला गाताना गीत लढवाळी, तेवढं ऐकलं की रडायचे ते, तेवढं मी त्यांना गाणं ऐकवायची, त्यांचं गाणं, त्यांचं स्पीच, त्यांचं सगळं यूट्यूबवरचं सगळं ऐकवत होती. कॉन्शियस होते, सगळं कळत होतं आम्ही काय बोलतोय, काय सांगतोय, काय म्हणतोय. आणि सगळ्या मुलांमध्ये फार जीव होता, पाचही मुलांमध्ये, की सगळे एकत्र राहा, सांभाळा, सगळं पुढे न्या, माझं साहित्य आहे, एवढे सगळे लोक आपल्या घरी येतात, सगळ्यांशी माझे संबंध आहे, हे शेवटपर्यंत त्यांचं सांगणं होतं आणि आम्ही ते सगळं पूर्ण करणार आहोत. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.